ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरुवे नमः. हरे कृष्णा. सर्व वैष्णव बांधवाक आयचे सेशन बुक्स आर बेसिस तांतू स्वागत अस. आज आम्ही चॅन्ट अँड बी हॅपी ह्या बुक्सा विषयी डिस्कशन कंटिन्यू करूया. हे बुक श्रीला प्रभुपाद स्वामी महाराजान बरयलेले बुक. हे ताजे विषय सांगूक आमगेल वट्टू हिस ग्रेस संत गोपेश्वर प्रभुजी आणि हर ग्रेस पूर्ण प्रेममयी गोपी माताजी असाची. सो आम्ही आज माताजी आणि प्रभुजी का पुन्हा स्वागत करूया. हरे कृष्णा प्रभुजी आणि माताजी. सो लास्ट 2 सेशन कोण मिस केला तांगेल बेनिफिटा खातीर जस्ट हांव एक सान इंट्रोडक्शन दिता प्रभुजी आणि माताजीला. प्रभुजी आणि माताजी तांणी हिस श्री जय पताका स्वामी महाराज तांगेले शिष्य. तांणी दुबई तू रावची आसाची. प्रभुजी एक बेसिकली बॉम्बे दाखून आणि माताजी उडपी दाखून. तांक एक धू आसा त्रिशा म्हणून. तशी प्रभुजी आणि माताजी तांणी मस्त भागवत पुराण कोंकणी हक्का मस्त पुरा सेवा तांणी करता आसाची. माताजी फॉर एक्झाम्पल तांणी भजनामृत, कथामृत, अँकर, कोऑर्डिनेशन, ट्रान्सक्रिप्ट ह्या पुरा सेवा वैसून घेता असता कंटिन्यू वैसून घेता आसाची. तशीची प्रभुजी तांणी टेक्निकल सपोर्ट मागीर कोऑर्डिनेशन त्या पुरा करता आसाची. तशी तांगेल मस्त योगदान असं भागवत पुराण कोंकणीक. सो आम्ही लास्ट 2 सेशनांतू ह्या बुका विषयी आम्ही मस्त पुरा अर्थ कोण घेतला. सो त्या जस्ट एक समरी करता जाल्यार हांव समरी सांगता जस्ट. सो ह्या बुकांत आमकां कसो अर्थ जाल म्हळ्यार चॅन्टिंग कसं इम्पॉर्टन्स ऑफ चॅन्टिंग. मागीर आमी कशी हे चॅन्ट प्रॅक्टिकली आमी कशी चॅन्ट करता. मागीर ताजे बेनिफिट कसले. मागीर कोण कोण हे चॅन्ट करता ती हरे कृष्णा महामंत्र तांगेल एक्सपिरियन्स कसले. तशीची मुखार सुन तांदे कोण कोण हे चॅन्ट केला तांगेल लायफान कसं चेंज आयला. तशीची प्रभुजी आणि माताजीनं आमकां हे बुक एक्सप्लेन करताना तांणी सांगिल्लें आसा की जॉर्ज हॅरिसन इतलो फेमस पर्सनालिटी तांगेले की प्रत्येक विषय आशिल्ले दुड्डू फेम नेम पुरा आशिल्ले. बट केदन तांणी ह्या मुवमेंटा जॉईन जाल्लेले हरे कृष्णा मुवमेंटाक आणि तांणी हे मंत्र चॅन्ट करू सुरू केले. तांणी पाविल ते खुशी ते ताजे एद्राक कंचे खुशी तांकां तितले हे जायनी सॅटिस्फॅक्टरी ना आशिल्ले. तशीची मुखार सुन तांगेल रियलायझेशन कसले तांणी ह्या मुवमेंटाक कशी जॉईन जाल्लेले तांगेल एक्सपिरियन्स ते पुरा आमी अर्थ कोण घेतलेले. मागीर मुखार सुन तांणी तांगेल ते क्रिएटिविटी तांणी ते म्युझिक तांगेल ते लायफा खातीर लायक ब्रेड अँड बटर सांगतात ती तशीची तांणी ते ब्रेड अँड बटर तांणी त्या म्युझिका थ्रू तांकां मेळटा आशिल्ले. त्या म्युझिक तांणी कशी हे हक्का हे मुवमेंटाक कशी युटिलायज केलेले. मागीर तांणी आमकां मुखार सुन सांगून दिला की देव आणि देवाल नाव काय विंगड नाही. कोणी आमी देवाल नाव कशी घेताची देवाल नाव आम्ही घेत म्हळ्यार ऍक्च्युली देवाची. सो त्या आमकां रियलायझेशन हगूर हगूर जाता एवरी डे. आमी आतां हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे हरे हे सांगताना आमी जस्ट एक पंत आमी इनिशियली आमी हे चॅन्ट करताना आमी ताची तितले इम्पॉर्टन्स गोत ना आशिल्ले. आमी जस्ट ओके मिगेल फ्रेंड चॅन्ट करता हांव चॅन्ट करता. तशीची आमी त्या मुखारसून आमकां त्या करता करता ताजे एक रुची लागिल्ले. सो त्या आमी आतां एक दिवस कर ना जाल्यार आमकां ते एक नमुने ते एक मिस जावची ते फिलींग आसा ते आमकां कळटा. सो तशीची कोण ते ऑलरेडी तांतू मुखारसून चमकले ती आनी तांकां ते रियलायझेशन जाला. सो तांकां डेफिनेटली हाजी मस्त आमगेले की मस्त मस्त चड अर्थ जावचे पुरो. सो तशीची कशी श्रीला प्रभुपाद महाराजान हे हरे कृष्णा मुवमेंट इंडिया दाखून पाश्चात्य देश अमेरिका वेला त्या विषयी प्रभुजी आणि माताजीन आमकां सांगून दिला. तशीची कशी पाश्चात्य देशांत तेदना लायक पुरा लोक ड्रग्स तांतू पुरा बुड्डोन आशिल्ले. सो प्रभुपाद महाराजान हरे कृष्णा महामंत्र तांकां इंट्रोड्यूस कोरून तांकां ऍक्च्युली ते महामंत्र सांगताची तांकां ते हॅपीनेस ते कसं तांणी अचीव केलेले. सो
तांणी ते ड्रग्स घेतल्यार तांकां ते अचिवमेंट ते मेळ्ळी. सो तशीची लोक हगूर हगूरू ड्रग्स आनी पुरा सोड न्हू हे महामंत्र कृष्ण हरे कृष्णा मुवमेंटा जॉइन जाल्लेले. तशीची मुखार सुनू प्रभुजीन आमकां सांगला की हे प्रोसेस कसं नाही एक दिवसान तू जेवो इमिजिएटली कोणाक रियलायझेशन जायना. दिस प्रोसेस इज व्हेरी ग्रॅज्युअल. हगूर हगूर आमकां कळटा. थोडे लोकांक मे बी चिके वगी जेवचे पुरो, थोडे लोकांक लेट जावचे. इट इज एवरीथिंग डिपेंड्स अपॉन कशी तुमगेली भक्ती कशी आसा. सो तशी आणि हे हरे कृष्णा महामंत्र कशी आयला लायक इट इज थ्रू अ डिसिप्लिक सक्सेशन. सो त्याची आम्ही तशी हे मंत्र ग्रहण करताना लायक आमकां हे मंत्र कोणी अशीची कोण की सांगून दिलेले नाही. ऍक्च्युली आमच्या डिसिप्लिक सक्सेशना दाखवून आयलेले मंत्र. सो आम्ही ताका तितलेची इम्पॉर्टन्स दिवन चंदायरी आम्ही प्रितीन भक्तीन ते चॅन्ट करता. तशीची मागीर मुखारसून प्रभुजीन सांगला की कशी चैतन्य महाप्रभूले एडवेंट जाल्लेले. सो चैतन्य महाप्रभू कशी एडवेंट जाल्लेले आणि चैतन्य महाप्रभू एडवेंट जाल्लेले ताजे कारण कसले खाली इंडियान तो मात्र नाही की पुरा लोकांक मुक्ती त्या मेळची तशी बट फुल्ल वर्ल्डाक तांगेले ते एडवेंट ताजे निमित्त जाल्लेले म्हणून. मागीर कशी अगेन तांणी प्रभुपादान कशी प्रसादाचे डिस्ट्रीब्युशन सुरू केलेले पाश्चात्य देशांतू आणि ताजी रुची पुरा लोकांक लागून तांणी कशी ते तांतू पुरा त्या मुवमेंटा जॉइन जाल्लेले. तशी मागीर प्रभुपादान कशी तांगेले फुल्ल लायफ समर्पण केला हे मुवमेंटा खातीर आणि त्या एजार वचून तांणी ते तितले पुरा बुक्स बरोवन आणि स्टील तितले तांणी इंटेलिजंट तितले तांणी मस्त त्या लेवलार असल्यार स्टील तांगेले ते चाइल्ड लायक इनोसेन्स तशीची आणि तांणी ते कितले हंबल तांगेले कितले ह्युमिलिटी आशिल्ले त्या पुरा आमकां प्रभुजी आनी माताजीन सांगून दिला. तशीची मुखारसून वापस तांणी प्रभुजी आनी माताजीन आमकां सांगला की कशी चैतन्य महाप्रभून सांगला की प्रत्येक बुक्स कसने आमगेले वेदांत कंचे आमगेले लायक बुक्स पुरा तांतू ऍक्च्युली इसेन्स कसं म्हळ्यार आमकां अंडरस्टँड जावपाक की कृष्ण परमात्माची देव. सो केदन आमकां ते अंडरस्टँड जाता केदन आमकां त्या भक्ती येता तेदन ताजे येद्राक आनी कसले ना म्हणून. सो महामंत्र ते व्हेरी इम्पॉर्टंट त्याची मेन इसेन्स ऑफ एव्हरीथिंग. सो महामंत्र आम्ही चंद कोण आम्ही सांगल्यार जेव्हा आमकां त्या भक्ती आयल्यार एक पंत सो मागीर आमकां खंयचे वेदांत अगत्य ना. सो दॅट इज द मेन इसेन्स ऑफ एव्हरीथिंग. आम्ही बुक्स पुरा वाजूपाक खंयचे खातीर वाजूपाक कसले म्हळ्यार आमकां त्या भक्ती येवचे खातीर ते प्रीत येवचे खातीर. सो त्या भक्ती आनी प्रीत आमी केन्ना ते अंडरस्टँड जाता की ते महामंत्र आनी कसं न्ही श्री कृष्ण परमात्माची. सो आमकां एक पण अर्थ जाल्यार आनी मुखारसून आमकां कसं न्ही जावपा म्हूण ना. आमी मुखारसून तंतूची मुखार वचून आमी आमगेले आमकां रियलायझेशन जावन आमी मुक्ती पावता ती. तशी आज आमी वापस प्रभुजी आनी माताजीक मस्त मस्त स्वागत करूया आणि मुखारसून तांगेल मुखांतरी आणि ऐकून आणि चंद करून आम्ही अंडरस्टँड करून घेऊया हे बुका विषयी. हरे कृष्ण प्रभुजी. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. बरे लायक तुम्ही समरायझेशन केले आसा माताजी. हांव म्हाकाच रिव्हिजन जालें सगळें डिस्टर्ब जालेले. हरी बोल. एक सेकंड या जय. तर लेट मागे स्क्रीन शेअर करता. ओम ज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. मुखं करोति वाचालं लङ्घुं भङ्गेति गिरिं यत्कृपातं वन्दे परमानन्दमाधवम्. जय. तर आज आम्ही 4 चॅप्टर्स 5 चॅप्टर्स केले सर. सो आतावरीक आम्ही 5 चॅप्टर्स करला. सो आज आम्ही 6, 7, 8, 9 चॅप्टर करतात. आजचे चॅप्टर्स एक मिनिट. सो आजचे चॅप्टर 6 चॅप्टरांत आमी बेसीक 6 चॅप्टरांत बेसिकली आमी चैतन्य महाप्रभूले शिष्य जालेले हरिदास ठाकूरा बगी आमी अर्थ करून घेतात. असे की कशी
सॉरी हरिदास ठाकूराल तांगेल जर्नी कंप्लीट जर्नी अर्थ करेन मागीर 7th चॅप्टरांत असणे आमी प्रभुपादाले बुक्साचेन मंत्रा मंत्राले सेल्फ मंत्राचे शरीर महामंत्राचे रियलायझेशन जावं ताजेचे पावर कसले म्हण आमकां शिला प्रभुपादान कंच बुक्सान बरयले ते सगळे कंपायल केले तांगे शिश्यान आणि शिला 8th चॅप्टरांत असणे बेसिकली बेनिफिट्स कसले तेजेचे चॅन्टिंग करल्यार म्हण आमकां गोजता आणि 9th चॅप्टर आजचे स्टेप बाय स्टेप कशी चॅन्टिंग करचे प्रॅक्टिकली कशी आमी हगूर चॅन्टिंगान प्रोग्रेस करचे म्हूण श्री प्रभुपादान सांगलें. हरी बोल. जय. तर चैतन्य महाप्रभू हे पास्ट टाइम आसा चैतन्य बाबू आणि एक वेश्या बद्दल आसा सॉरी हरिदास ठाकूर ते चैतन्य महाप्रभूचे डिसायपल असले शिष्य असले तेंगेले आनी एका वेश्या बद्दल एक स्टोरी आसा खूप पॉप्युलर पास्ट टाइम आसा हे लिला. तर चैतन्य महाप्रभून हरिदास ठाकूर आणि हरिदास ठाकूर एक मुस्लिम बॉर्न एक मनुष्य असलो तर तेका त्यांनी एक नामाचार्य म्हणल्यार नामाचे आचार्य स्पिरिच्युअल मास्टर गुरु तशी म्हणून तेका एक पोझिशन दिले एक स्थान दिले. अशी करून चैतन्य महाप्रभून ऍक्च्युअली डेमॉन्स्ट्रेट केले प्रॅक्टिकली की पर्सन जो एक व्यक्ती असता इट इज नॉट बिकॉज ऑफ हिज स्टेटस तेका आम्ही रेस्पेक्ट दिवचे इट इज बिकॉज ऑफ हिज डिवोशन टुवर्ड्स द लॉर्ड भगवंता कडेन भक्ती आसा ती भक्तीन तेका आम्ही ते स्थान दिवचे तेका रेस्पेक्ट दिवचे इट इज नॉट एज पर द सोशल स्टेटस एंड ऑल. तर हे हरिदास ठाकूर आम्ही म्हणटा असा एक कोण असलं ते एक पास्ट टाइम असून आम्ही त्यांना वी कॅन गेट एन आयडिया अबाउट हू हरिदास ठाकूर वॉज. ते एक इन्सिडेंट असले कशी एक वेश्या चॅन्टिंगाचे हरिदास ठाकूरचे चॅन्टिंगाचे पॉवरसून शक्तीसून कशी ते एक स्वतः एक संत बनले ते आम्ही पळयतले. तर एक फॉरेस्ट बेनापोल म्हणल्यार एक बांगलादेश आता रिसेंट बांगलादेश ताका बेनापोल म्हणटा असले स्टार्टिंगाक. तर थंयच एक प्लेसाक ते हरिदास ठाकूरचे पास्ट टाइम जाले घटना घडले. तर थंय हरिदास ठाकूरान वो घेतले शपथ घेतलेले दिवसाक 3 लाख भगवंताले नाम चॅन्ट करतले 3 लाख दिवसाक. तर तशी 3 लाख राउंड चॅन्ट करचे म्हणल्यार नाम स्मरण करचे म्हणल्यार खावचे पिवचे मागीर फर्स्ट सगळे नाम स्मरण केले मागीर ते निश्चय वत असले इतले स्ट्रॉंग तांगेले डेडिकेशन असले. आणि म्हणून हे डेडिकेशन पळोवन थंय लोक असले तांकां सत्कार तांकां रेस्पेक्ट देत असले. तेच गांवांत एक रामचंद्र खान म्हण एक जमीनदार आशिल्ले तो हे हरिदास ठाकूरा वयर खूब जेलस जो एनवी म्हणत ते तसले ईर्षा भावन दवन घेत आशिल्लो. तागेल ते रिस्पेक्ट लोकांक दिवचे रिस्पेक्ट ताका टॉलरेट करचें जालना की कितले हरिदास ठाकुराक कसल्या कितले रिस्पेक्ट मेळका म्हण. सो तागेले ताका डिसरिस्पेक्टफूल रितीन लोकांक वागका म्हणस न्ही तांणी एक प्लॅन केले. सो चरित्र हरिदास ठाकूराले चरित्रान खंयचे डाग नाशिल्ले म्हळ्यार तो इतले प्युअर म्हणटात न्ही तशी शुद्ध जावन आशिल्लो. सो तसले हरिदास ठाकूरान तो कॅरेक्टरान एक फॉल्ट घालका म्हणस न्ही थंयचे लोकल वेश्या कडेच्यान ते एक संपर्काक घेवन ते सांगले की कशी तरी कर हरिदास ठाकूराल नाव जावं हरिदास ठाकूराले तप जावं तागेल साधना भंग करका तुवें म्हण सांगलें. रामचंद्र खानान ते हरिदास ब्युटिफूल म्हळ्यार खूब सुंदर आशिल्ले कन्या कडेचे नसणे हे घेतले कसले शपथ घेतली की ते तांगेले हे गेले हरिदास ठाकूराले ब्रह्मचार्य मोड तांकां लोकां कडेच्यान चितो करूंक करयतले म्हण. सो ती वरी शपथ घेता 3 दिवसां भितर हांव हरिदास ठाकूराल मन जिंकून तुमी सांगल्यार करता. सो फर्स्ट नायट हरिदास ठाकूराले कसले कोटीन वचून असणे ते वेश्या तुलसी ताईचे कालाक कितले वैश्यावरी तितले दवाले की ती इमिडिएटली गेले तशी फर्स्ट तुलसी देवीले पाय पडन ते तुलसी देवी कसने आपणाले नमस्कार करनसने ती बेसून असणे हरिदास ठाकूराक सांगता की बरें कन्न स्वीटली सांगता की ती हरिदासा तूं कितले बरो दिसचें कितले बरो आसा तूं यंग वरी आसा. सो खंयचे स्त्री जाल्या वरी तागेलें मन तुका दिनासतना राबचें जाना. सो म्हाका तुगे बरो संबंध दवरचे आसा म्हणटा हरिदास ठाकूर सांगता की हांव तुका तुगे बरो संबंध दवरचेक तयार आसा बट असले म्हागेले एक प्रॉब्लम आसा म्हाका म्हागेले रेग्युलर राउंड्स राउंड्स सरचे वरी कसने हांव म्हाका तूं वेट करचें पडटा.
सो तितल्यावर बळयस आनी हांव थोडे वेळान चॅन्टींग सरिताले मागेले आनी तेन्ना तूं तुगेले कसले डिझायर तुगेले मनाचे इच्छे पूर्ण कंगे तेन्ना न्ही ते सांगून न्ही ते वेश थंयच बसले आनी हरिदास ठाकुराले चॅन्टींग न्ही रात्रीचे सकाळ वरीक न्ही ते आयकता बसले सकाळ जाली तशी ती उठून न्ही थंयच्यान सोडले आनी रामचंद्र कानाक सांगले की असे जाला म्हणून नेक्स्ट नाईट न्ही हरिदास ठाकूर न्ही ते वैशाख न्ही सांगता की आणि ॲश्युरन्स येता तू बेस आणि ऐके मग हरे कृष्ण मंत्र मग चॅन्टिंग जस्ट सरतल असा तू बसूनच नाही ऐके आणि तुगेले इच्छे कसं पुरे जाता टेन्शन घेऊ नका मग तेन्नाच न्ही ती गेले तुलसीक न्ही नमस्कार करून आणि बसूनच न्ही हरिदास ठाकूर आलेच न्ही चॅन्टिंग ऐकत बसले आणि ती गेले सबकॉन्शियसली ते हरिदास ठाकूर आले संघ साधू संघ म्हणतात न्ही तसले साधू संघाबर राबून असते तीवर चॅन्ट करचे स्टार्ट करले हरी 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 म्हण मागीर न्ही एक रात्री आयली की जसं रात्र सर्चेक येतानाच न्ही ते वेश एक नमुने बेजार करता हे कसले म्हण हरिदास सांगता म्हाका हांवें न्ही एवरी डे 10 लाख नाम घेवपाक एवरी म्हयन्यास न्ही 10 लाख नाम घेवचे प्रतिज्ञा करला आनी आजच ते एंड जातले आसा फाल्यां हांव तुगेले मनाचे इच्छे पुरो करता तूं फाल्यां यो म्हण सांगून असणे पडून दिता आनी ही असणे येवन खुशी रामचंद्र कानाक सांगला अशी सांगला म्हाका हरिदास ठाकूर आनी आजची रात्री आमी हांव वतले आसता सो ती वता आनी थंय वचून न्ही हरिदास ठाकूर आले चॅन्टिंग आयकत बसता मागीर न्ही रात्री सर्चेक येता तेन्नाच न्ही तितल्या भितरच न्ही तेगेले हरिदास ठाकूर आले रावंड सर्चे भितरच न्ही ते वेशाले मनचे परिवर्तन जाता ती असणे आता कसं एक खरे संता कडेच्यान तिने ऐकले होते ते नाम त्याचे प्रभाव नेमती असते ती पुरा तरेची नसणे ती शुद्ध झाली उरता ती तेगेल पायार पडन असणे हरिदास ठाकूर पायार पडन असणे रडचीक स्टार्ट करता आणि सांगता म्हाका रामचंद्र खानान पेटोवन दिलेले कसल्याक म्हळ्यारच न्ही तुका नांव वायट करचें तूं मागेचे दये करता मागेल भगवंता म्हण सांगता देनच न्ही कोण हरिदास ठाकूरच न्ही एज अ गुरू जावनच न्ही गुरू जावन म्हाका तूं इन्स्ट्रक्ट कर म्हाका मार्गदर्शन दाखय म्हणस न्ही आनी हे भौतीक जगाच्यान म्हाका मुक्त कर म्हण हरिदास ठाकुराक पांय पडटा हरिदास ठाकूर सांगता की आतां इमिडिएटली न्ही वच घराक वच आनी तुगेली कसकसलस न्ही ते संपत्ती सगळे ते ब्राह्मणांत दिवन काड तेन्ना एंड मागीर एंड तूं हांगा मागीर वापस हेच कोटयांतस न्ही तूं राबयता केन्ना तूं फूल जीवन तुगेलें हांगा राबून चॅन्टिंग हरे कृष्ण महामंत्र सांगून दवाल नामस्मरण करून तूं तुलसी देवीक सेवे सलसून प्रेयर सगळे दाखोवनच न्ही तूं राबयता म्हणून हे असले ऑपॉर्च्युनिटी मेळ्ळा ताजे निमतीच न्ही असले सिद्धीचे न्ही तूं भगवंताले शरणांत वता आनी न्ही ते भगवंताले तसले भगवंता शरणांत वचून राबता म्हूण हरिदास ठाकूर सांगता असले हे सगळे इन्स्ट्रक्शन जे गुरू आज्ञा आयकूनच न्ही गुरू आज्ञा आयकूनच न्ही हे कोण वेशा तिगेली अशे सगळे भांगर कसले तिगेले ही संपत्ती सगळे हेंका दिता तेचे उरचे ब्राह्मण लोकांक दिता आनी हरे कृष्ण महामंत्र 3000 टायम्स एवरी डे म्हळ्यार ऑलमोस्ट 92 राउंड्स ती एवरी डे 92 राउंड्स करचे प्रतिज्ञा घेवन न्ही ती थंय बसता सकाळी सांजे एवरी डे थंय बसून तुलसी बेतराक बसून चॅन्टिंग स्टार्ट करता की एक वेश्या कोणाल तेगेले अटॅचमेंट कितलो उरता भौतिक हातून की ती लोक म्हळ्यार एक तसले मनुष्य आज इतलो व्हड संत जाल्ले न्ही म्हण ताचे तिका प्रसिद्धी मेळटा आनी ताजे निमते ती स्पिरिच्युअली कसले आध्यात्मिकांतच न्ही मुखार गेलेले पळोवनच न्ही मस्त सगळे लोक तिगेले येवन कशी चॅन्टिंग करचे कशी हे सगळे शिकचे स्टार्ट करतात
आणि तिगे चरित्र पळोवन न्ही तिगेले ते सगळे लोक ऍक्च्युली अचंबत जाले उरतात. आणि तशी ती असते तशी कन तिगेले हरिदास ठाकूर आले तिगेले गुरु झाले हरिदास ठाकूर आले ग्लोरिफिकेशन करतात. हरी बोल. आणि आज दिवसाची ते हजारो भक्त ते भक्तगण थंय वता समाधी हरिदास ठाकूर ते तुम्ही प्रेझेंटेशन पळयता हरिदास ठाकूर समाधी फोटो ते तर थंय वचून हरिदास ठाकूर थंय वचून दंडवत करतात तांगेले नमस्कार करतात. तो मुस्लिम हरिदास ठाकूर ते मुस्लिम फॅमिलीक जन्म आयले तरी ताका एक स्थान मेळ्ळें आसा बिकॉज तो भगवंताले हरिले भक्त असले म्हणून ताका स्थान मेळ्ळें ते. तर तशी हरिदास ठाकूर मागीर तेंगेले जर्नी तशीच कंटिन्यू केले आणि थंयसून वचून आणि ही वेंट अक्रॉस इंडिया आणि थंय वचून ही वॉज प्रिचिंग एव्हरीवन. आणि एक टाइम त्यांनी म्हणलें की एज द रायझिंग सन इमिजिएटली डिसिपेट्स ऑल द वर्ल्ड्स डार्कनेस which is deep like an ocean, so the holy name of the Lord, if chanted once without offense, can dissipate all the reactions of a living being's sinful life. All goes to that holy name of the Lord, which is auspicious for the entire world. आणि हे आम्ही पळयले जशी सूर्य कशी ते डार्कनेस एक सेकंड सगळी डार्कनेस छू करता तशी हरिनाम केलं शुद्ध मनान हरिनाम हे केलं बिना अपराध हरिनाम आम्ही उच्चार केले ते आमगेले सगळे पाप जीवनाचे सगळे पाप सगळे आमगे जे रिएक्शन येवचे असले सगळे नष्ट करता. आणि आम्ही हे पास्ट टाइम ते लिलान पळयला कशी 3 रात्र ते ओन्ली 3 फूल दिवस बी न्ही 3 रात्र ते वेश्या कशी हरिनाम ऐकता हरिदास ठाकूर कण आणि ओन्ली ते ऐकून तेंगेले कशी चॅन्ट करून स्टार्ट करून तेंगेले पूर्ण मन शुद्ध जाता. सो दिस इज व्हेरी वंडरफुल पास्ट टाइम ऑफ हरिदास ठाकूर ते दाखयता की हरिनाम कितले पॉवरफुल आसा कण. तर तशी आम्ही 7th चॅप्टर नेक्स्ट चॅप्टर गोचया विच इज द सायन्स ऑफ मंत्रा मेडिटेशन. तर जशी हे उज्ज्याची तिगणी राबता स्पार्क्स राबता उज्ज्यासून आयले ते ब्युटिफूल लागता छान दिसते की एकदम छान दिसतंय अशी उज्ज्यासून आयले मागीर पण ते उज्ज्यासून दूर गेले मागीर तेगेले व्हॅल्यू राबना वी कॅनॉट सी दॅट तिगणी दिसना आमकां. तशीच आमी बी भगवंताले तिगणेक स्पार्क आसा आम्ही भगवंतासून दूर जाल्यार आमगेले बी ते तेज वता आणि आमकां म्हणून आमकां नेहमी भगवंताले भक्तीक नेहमी एंगेज करचे जावं स्वताक एंगेज करचे जावं. आम्ही जर पडले थंयसून आम्ही एंगेज करचे बंद केले आम्ही भगवान दूर राबले आम्ही भौतिक संसाराक आम्ही गुंतले तर कसले आता आमगेले ते तेज आसा ते पावळवता. सो हे मंत्र हे चैतन्य महाप्रभून दिलेले हे मंत्रच न्ही हे ॲक्च्युअल कशी सूर्यप्रकाश सगळे लोकांचेर कशी सगळे लोकांक हे करपे तशी उज्वल करपे हे चैतन्य महाप्रभून दिलेले मंत्रच न्ही हे सगळे लोकां खातीर कशी हे कोणाकू हे आमकां तुमकां म्हणचे न्ही हे ॲक्च्युअली कलियुगाक म्हण दिलेलं आसा हरे कृष्ण मंत्र बट हे सगळे युगांत देवाल नामस्मरण चलतच आसा रिगार्डलेस की आमी खंयचे सोशल पोजिशन म्हळ्यार आमी खंय बरे गरीब उरू म्हळ्यार श्रीमंत उरू खंयचे सोशल पोजिशन खंयचे कंट्रीचे न्हू खंयचे एजाचे न्हू खंयचे वर्ण उरू कृष्णाने कृष्णाक असणे कृष्णा असणे ते हे सोशल पोजिशन सगळे पळयना. सो हे कृष्णा अंकल सगळे लोक आले कृष्णाला महामंत्र सगळे लोकांना म्हणून चैतन्य महाप्रभू सांगतात. आमगेले एक श्लोक आसा चैतन्य चरितामृत नित्य सिद्ध कृष्ण प्रेम साध्य कबुनाय श्रवण आदी शुद्ध चित्ते करे उदाय म्हणल्यार कृष्णा ते शुद्ध भक्ती राखता शुद्ध प्रेम राखता ते आमगेले मनात कायम स्थापना जाता आणि कायम स्थापना राखता ते तशी ना की आम्ही कसले सोर्सासून कृष्णाले प्रेम उत्पन्न करचे जावका ते आमगेले भितर राखता ते फक्त चेतना आमकां हे करचे राखता अवेकन तेका जागृत करचे राखता आणि हरिनाम करून हे जागृत करचे आमके जाता ते आमगे हृदया भितर जे कल्मश राखता ते प्रदूषण राखता ते सगळे दूर करचे जाता. हे जे चॅन्टिंग असणे हे युनिवर्सल रिलीजन म्हळ्यार हे जे हेका ओन्ली हे सांगला वर्ग कलियुगांत असणे आमकां हे हरिनामाचे रेकमेंडेड हरिनाम आमकां रेकमेंडेड आसा कसं भगवंताची साक्षात्कार अनुभव करचे तशी आमी अकस्मात आमी आतां कशी मेळ्ळा पळय हे आमी कोंकणी लँग्वेजान करता दवालेन ग्लोरिफिकेशन तशी कोण कोंकणी तमिळान करत कोणी
तेलुगून करत कोणी विंगड बेंगालीन करत तशी विंगड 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 लँग्वेजान तसनी सगळे लोक मॅन तांगे दवाल ग्लोरिफिकेशन करल्यारच न्ही बेसिकली आमी कसं असत सगळे कॉमनान उरचे कसले ग्लोरिफिकेशन दे हे त्या कसले चॅन्टिंगाचे ग्लोरिफिकेशन हरे कृष्ण महामंत्र सगळे लोकांक म्हण सांगतात. आणि आम्ही लास्ट सेशन पळयलें की कशी सगळे धर्माक बायबल जाऊ ख्रिश्चनिटी जाऊ आणि इस्लाम जाऊ सीख जाऊ बुद्धिझम ते सगळे याच्यात नाम भगवंताले नामाक कितले स्ट्रेस आसा कन वे विंगड दिसता जाल्यार एसन्स सेम आसा. सो आतां आनी आमी नेक्स्ट आमी पळयत की सीइंग गॉड थ्रू साऊंड की आम्ही कृष्णा आणि कृष्णाले ओरिजिनल आम्ही भगवंता कृष्णा आणि कृष्णाले शब्द मी म्हणतात नाही कृष्णा म्हणतानच नाही नाम कृष्णाले नाम. सो ते दोनू एकच. कृष्णा सांगता की आवसने मागील धामांत रबना आवसने योगी लोकल हृदयात रबना बट आवसने काही मागेले संकीर्तन जाता आसा काही मागेले डिवोटीज मागेले शुद्ध जालेले डिवोटीज असणे मागेले नामस्मरण करता आसात पळय थंय हांव मागेले हांव थंय राबता म्हण तशी हगूर हगूर आमी कृष्णा चॅन्टिंग मना पोशन सिन्सिरिटीन कर हगूर हगूर ते कृष्णा म्हणजे आमी अनुभव ते उच्चारांत नामांत असणे ते अनुभव आमी प्रोग्रेस करता करता फील करत. मागीर असणे द होली नेम ॲक्ट्स लायक अ फायर द कशी आमी एक फायर असणे ताचे पावर कसले आसा म्हण आमकां गोतना कोण गोत्तुरू गोतना उरू ताचे पावर एकच उरता एक सान चोल्डा वचून हात पावर हेचे लेगी कसले उज्जोक हात दिवचे आनी खोड मनशान गोत्त आसा की उज्जो हात दिल्यार हात लासता म्हण दोगू लोकांक उज्जोची पावर एकच लागता दोगू लोकांक हात लासताच. तशीच न्ही कोण चॅन्टिंगाचे पावर गोत्तुरू गोतना उरू धावाल नाम हगूर हगूर करता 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 राबल्यारच न्ही तेजेची आमगेले मस्त भौतिक पाप नष्ट जावन आमी हगूर हगूर आमी शुद्ध जातात आनी ते भगवंताले रियलायझेशन म्हळ्यार साक्षात्कारचे अनुभवाची एलिजिबिलिटी येता. हरी बोल. तशीच आमकां अहमभावासून मुक्ती बी मेळटा नाम करून. तर नामान आमगेले ते कल्पना लागता आमगेले फॉल्स अशी अहमभाव आसा की हांव मागेले सगळे मागेले आसा हांव करता हे अहमभाव आसा ते फॉल्स अहमभावासून आमकां मुक्ती मेळटा हे चॅन्टिंग केल्यार. बट इट इज टू फ्री आणि हे चॅन्टिंग इफेक्ट कसले हे केल्यार न्ही आमी फ्री जाता हे सगळे मिसकन्सेप्शन सगळे कन्सेप्ट मिसकन्सेप्शन फ्री जाता आमी. तशी चॅन्टिंग असून कशी लागता एक सेकंड हांगा हे नोट केलं आसा हांव डिसेबल करता. ओके जे सो सॉरी तर हांगा चॅन्टिंग आमी चॅन्टिंगान न्ही मृत्यू बी डिफिकल्ट जाता. मृत्यू डिफिकल्ट म्हणल्यार कसले परत मृत्यू आमकां येना जातले. भगवंताले कृपेन एक भक्त कसले ते मरचे टायमाक तो भगवंताले विचार करता भगवंताले नाम स्मरण करता आणि इमिजिएटली तो कसले करता हे मृत्यू हे भौतिक संसाराचे जे हे आसा समुद्र आसा ते समुद्रासून भायर वता आणि आध्यात्मिक जगात प्रवेश करता आणि ताका परत हांगा एकदा आध्यात्मिक जगात गेले मागीर ताका परत हांगा भौतिक संसाराक एंट्री करचे गरज ना. ओके आत्ता नेक्स्ट आम्ही डिस्कस करचे की आम्ही हे परमानंद कशी अनुभव करचे म्हण आम्ही अर्थ करून घेऊया. सी की आमकां हे भगवंताचेर अटॅचमेंट भौतिक न्ही स्पिरिच्युअल मागीर न्ही ते अटॅचमेंट न्ही परफेक्टली आमी अंडरस्टँड करून घेवंक की कृष्णाल नाम आणि कृष्णाल नामाचेर प्रीत एक बंद आयला ताका भाव म्हणजे ताका भाव म्हणटात ते एक स्टेजीस एक भक्ताले एक स्टेजाचें नांव. मागीर कृष्णाले महामंत्रस न्ही आमी हगूर हगूर चॅन्ट करता गेल्यारच न्ही हे जो आमी एक स्टेज आमी काही स्टेजाचेर ते स्टेजाचेर वचून क्वॉलिफाय करता आणि ते स्टेजाचे मुखार आमी भगवंताले प्रेम म्हणजे एक स्टेजाक वचून पावतात म्हण सांगतात प्रभुपाद आमकां. मागीर न्ही
कृष्णाने हे कृष्णा म्हणजे शब्द असणे असे नाम असणे हे शब्द रूपांत असणे कृष्ण अवतारीत घेतला म्हण असणे हे आमगेले आमकां गोजोक कसल्याक म्हळ्यार कृष्ण असणे एक पंत असणे अवतार घेता कशी स्वयं रूपान कृष्ण मागीर नेक्स्ट थोडे समटायम्स असणे डिवोटी रूपान चैतन्य महाप्रभू डिवोटी तशी कृष्ण असणे हे कलियुगांत असणे महाप्रभू सांगतात की ते एक शब्द रूपांत जो कृष्णाले नाम रूपांत ते जन्माक आयला सॉरी अवतरीत घेतला सो कृष्ण आणि कृष्णाले नावान कसले डिफरन्स ना माताजीन सांगल्यावर सो नामना मकारिक शिष्टाष्टकमंत महाप्रभू सांगतात की नामना मकारी बहुधा निज सर्वशक्ती कृष्णा तुगेले मिलियन्स अँड मिलियन्स ऑफ नेम असा आणि तुगेले असणे तुगेले नाम आणि तुगेले कसले डिफरन्स ना सगळे तुगेले एनर्जी असणे ते नामान गांध भरला म्हण चैतन्य महाप्रभून शिष्टाष्टकमन बरयला आणि आमगेले डेजिग्नेशन उरका की आम्ही हिंदू आम्ही ख्रिश्चन कदाच आम्ही एक वे प्रोसिजर फॉलो करतात आणि ताका एक डेजिग्नेशन आसा म्हणजे एक प्रोसिजराक एक नाव आसा सो शिला प्रभुपाद सांगतात की खंयचे प्रोसिजर उरू खंयचे वे उरू आमगे स्क्रिप्चरा प्रकार एक चीज कॉमन आस की आम्ही सगळे लोकांना दावान नामस्मरण करता सो प्रभुपाद रेकमेंड करतात की फॉलो आमगे स्क्रिप्चर्स फॉलो करून आम्ही दवाल नाम करल्यार नामस्मरण घेतल्यार आम्ही स्पिरिच्युअल म्हणजे आध्यात्मिक प्लॅटफॉर्मवर वचून पावतात आणि तेंगेले शास्त्र जे नाम असतात ते नाम स्मरण केले बी तांकां मेळटा म्हणजे अल्लाह राबू किंवा फादर खंयचे बी नाव क्रायस्ट नाम कसले बी नाव ते प्रोनाउन्स केले तेंगेले शास्त्र कसले ते सेम इफेक्ट मेळटा सेम इफेक्ट हरी बोल तशी मन आमगेले एक जंगली घोडा अशी राबता म्हणल्यार आमगेले मन कशी नेहमी कसले विचार करता राबता ताका वाटता की हे गोष्ट म्हाका खुश करतले ते गोष्ट म्हाका खुश करतले म्हाका खुशी हांगा मेळटले म्हाका खुशी थंय मेळटले अशी करून आमकां आमगेले मनी हांगा ते भ्रमण करता राबता हांगा ते सगळे वता राबता पण आमगेले मनाक आमी कृष्णा कॉन्शियसनेस आमी भक्तीन आमी ताका हे केल्यार लायल्यार मागीर कसलें जाता आणि कृष्णाले चॅन्टिंग भक्ती लायले म्हणल्यार कृष्णाले चॅन्टिंगान ताका केंद्रीत केल्यार हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे अशी आमी तांगे केंद्रीत केले एक शब्द आयकून आमी केंद्रीत केल्यार मागीर आमगेले ते म्हणजे जंगली घोडाचेर रावता आमगेले मन ते सावकाशान हळू हळू करून आमगेले कंट्रोला भितर बी येता आणि एक शांतीचे विधी पीस फॉर्म्युला कन प्रभुपादा म्हणटा एक भगवद्गीता श्लोक आसा तर प्रभुपादा म्हणटा की अशी आमकां आर्टिफिशियल वे ना हॅपी जावचे जायना वन्स वी हॅव दीस नास्तिक समाजाक आमकां हॅपी जावचे पॉसिबल ना इट इज इम्पॉसिबल तर म्हणून भगवंत म्हणटा श्रीकृष्ण म्हणटा की हे आम्ही समजल्यार की भगवंत स्वतः हे सगळे ऍक्टिव्हिटीज एन्जॉय ही इज द ऍक्च्युअल एन्जॉय सगळे एन्जॉय करचे सॉरी भोगताराम स्वतः एन्जॉय करचे असलो आणि महेश्वर असा सगळे लोकांना तो महेश्वर असा ईश्वर असा सगळे लोकांचे आणि ही इज द वेल विशर ऑफ ऑल जीवास आम्ही हे सगळे समजले आम्ही हे याद केले मागीर काय असलं तर मागीर शांती आमगेले भौतिक संसाराक राबतले हे आमकां डाऊट असल्यार हे शांती येवचे आमकां चान्सीस ना क्वेश्चन ताका स्पेस ना शांतीक हांगा आणि हे आमकां ज्ञात कशी आता चॅन्टिंगान ज्ञात जातले द सिम्पलेस्ट वे द फर्स्ट वे ऑफ डुईंग इज बाय प्रोसेस ऑफ चॅन्टिंग सो आम्ही हातांगा डिस्कस करूया की कशी मंत्रार तो डिफरन्सेस उरता एक इंडियन ते टायमार शिला प्रभुपादा टायमार असणे इंडियन योगीज असणे इंडियाचे वचून असणे अमेरिकन वचून असणे सगळे तांचे लोकांक असणे प्रायवेट मंत्र म्हळ्यार हगूर तांकां प्रायवेटली तांकां सांगता आशिल्ले थोडे मंत्र तुका हे मंत्र म्हणून तेन्ना शिला प्रभुपाद सांगताले अकस्मात तुगेले मंत्र इतले पावरफूल असल्यार तुमी कशाक ते प्रायवेट दवरतात कसल्याक पब्लीक करनात पब्लीक कस तरी बरे असल्यार असणे एवरीवन शूड एन्जॉय सगळे लोकांना त्याचे एडवांटेज घेवका म्हणून सो हरे कृष्ण मंत्र असणे ते सगळे लोकांक सेव करता सो देरफोर कसं म्हणतात शिला प्रभुपाद की आम्ही हे इस्कॉन हे संस्था असणे फ्रीली डिस्ट्रीब्यूट करत आसा मला पब्लिकली सांगत आसात की हरे कृष्ण म्हणत सो प्लीज घेयात म्हण शिला प्रभुपाद रिक्वेस्ट करत आसात आमचं हरी बोल आणि RX आपले आमगेले हार्ट डिझीज रेकमेंडेशन डॉक्टर प्रिस्क्रिप्शन दिवचे टायमाक RX बरयता रायट
तर आरएक्स म्हणल्यार बेसिकली एक लॅटीन वर्ड आसा, तेका आमी रेसिपी अशी तेका आरएक्स अशी लॅटीन वर्डाक शॉर्टकटून बरयता आनी तेगे मिनींग आसा की तूं टेक घेवचें ते म्हणून डॉक्टर आमी डिस्पेन्स केले ते प्रिस्क्रिप्शन घेता. तर प्रभुपादा म्हणटा की अवर ट्रिटमेंट, तर आता प्रभुपादा प्रिस्क्रिप्शन दिता आसा, अवर ट्रिटमेंट फॉर द स्पिरिच्युअली डिझीज्ड पर्सन is for the spiritual disease person. When a person is afflicted with a disease, there is no distinction between a poor man and rich man. तो त्याका कोविड झालं तो गरीब असो श्रीमंत फरक पडणार आहे. They are both admitted to the same hospital. Since everyone is materially infected, everyone should be able to take advantage of the Sankirtan facility because it cleanses the heart. जसे कोविड झाल्यामुळे श्रीमंत गरीबाक डिफरंट वॅक्सिन असले, कोविशिल्ड राबू कसले जाऊ सगळ्या लोकांक सेम टाइप ऑफ वॅक्सिनेशन मिळलं बरोबर. तशीच हांगा बी कशी बी जाऊ, इफ आर इन्फेक्टेड बाय मटेरियल डिसीज तुमकां संकीर्तनाचे वॅक्सिनेशन घेवचे पडतले. Because it cleanses the heart regardless of the man's opulence or poverty. The only way to permanently change the criminal habit is to change the heart of the criminal. There is no other way. Many thieves are arrested numerous times. किती टाइम तक अरेस्ट करता जेल भितर घालता पण तरी ते बाहेर आल्यार ते स्टील कंटिन्यू अँड डू द स्टिलिंग अँड अदर थिंग्स बिकॉज देअर हार्ट इज अनक्लीन. Therefore, प्रभुता म्हणटा की त्यांनी हार्ट क्लीन्स करचे खूप इम्पॉर्टंट आसा अँड यू कॅनॉट स्टॉप क्राइम सिम्पली मोर स्ट्रिंजेंट लॉज. द थीफ अँड द मर्डर already know the law, yet they will commit the violent crime due to their unclean heart. So our process is to cleanse the heart, then all the troubles of this material world will be solved. हरी बोल. आणि इस्कॉन बी अशी खूप सारे अशी प्रोग्राम्स करतात ते लोक जेला भितर वचून थंय कैदीक बी ते लोक प्रिचिंग करतात तांगेले मन शुद्धी जावं तांकां थंय कीर्तन करता. हरी बोल. लायब्ररीन बुक्स दवरला. जय जय, व्हेरी नाईस. तशी आम्ही नेक्स्ट चॅप्टराक हे करूयात. आता आम्ही चॅन्टिंगाचे बेनिफिट्स कसले पळोवया. आता चॅन्टिंग आम्ही सायन्स समजलं, चॅन्टिंग कशी डिटेल आम्ही सायंटिफिक वे वी अंडरस्टूड इट. आता त्याका बेनिफिट कसले, आमकां बेनिफिट नासल्यार कसल्याक चॅन्टिंग करचे राईट. तर दिस पर्सन डॉक्टर डॅनियल गोलमॅन, तर तो सायकोलॉजी टाइम्सचे चीफ एडिटर आसा आणि ही इज द ऑथर ऑफ व्हेरायटीज ऑफ मेडिटेटिव्ह माइंड बुकाचे ऑथर आसा. तर ते बुका वयतना त्यांनी खूप डिफरंट टाइप ऑफ मेडिटेशन त्यांनी डिस्कस केले आसा and he has studied it. And one of the conclusion what he has mentioned is, I found the Hare Krishna devotees to be well integrated, friendly and productive human beings. In a culture like ours, in which inner spiritual development is almost totally neglected in favor of materialistic pursuit, we must have something to learn from their meditational process. ISKCON member now, he has studied all the meditation techniques and he is saying that ki amka, and he has done systematically. I mean emotion na bhakti na kasle na, but ashi bhi he has come to the conclusion ki Hare Krishna jasa that actually not only gives of Krishna, he may not understand Krishna law, but he says he understands ki amka kasle disun yeta bahar sun ki person has become a gentleman and that he has cleansed the heart. That is what he is saying over here. सो आम्ही आता बसला कसल्याक आम्ही एक खुशीचे अनुभव करचे. आम्ही गुलाबजामुन कसला करतात, खुशीचे अनुभव करचे. आम्ही डाएट कसला करतात ताकी आम्ही बरे दिसून त्याचे एक खुशीचे अनुभव करतात. एक्सरसाइज कसला करतात, सगळे एव्हरीथिंग वी डू आम्ही कसले करतात एक कॉन्शियस कॉन्शियस दवरल्यार ताका सगळे कसली एक खुशीचे अनुभव करतात. सो आणि ताजे निमत्याक अनेक म्हळ्यार एक गुड हेल्थ, हे खुशी बरी लायफाक असणी बरे हेल्थ दवरून घेवची कशी इम्पॉर्टंट असते. ते कसल्या तांदूळ कसं करका, डाएट करका, एक्सरसाइज करका, थोडे बरे रेस्ट घेवका, चड न्हीद न्ही कमी न्हीद न्ही म्हणजे एक्युरेट न्हीद दवरून घेवका. मागीर असणे बॉडी तशी केल्यार बॉडी आमगेली स्ट्रॉंग फिट आनी स्ट्रॉंग उरता. अकस्मात हे 3 थिंग्स डाएट, एक्सरसाइज आणि रेस्ट हातूंत आमी थोडे गोचा करल्यार असणे आमी आमगेले बॉडीचे रेजिस्टन्स कमी जाता, आमी वीक जाता वतात आणि कसं तर इन्फेक्शनाक आमगेली बॉडी रेडी जाता आणि आमी इव्हेंच्युअली केन्ना खंयसर इन्फेक्शन आयल्यार फर्स्ट आमी सीक पडचे इजी पडटा आमकां. सो आतां हे जाले मॅटेरियल बॉडी स्तर दिसते बरी. आतां आमी स्पिरिच्युअल आमी आमगेले आत्मा, आमी कोण आत्मा कस चौका हे आमकां चड जण लोकांक गोतना. हे श्रील प्रभुपाद सांगतात की कशीच बॉडी कसली नरिशमेंट जावपी तशीच आमकां आत्मा कसली स्पिरिच्युअल नरिशमेंट जावका. आमी हे स्पिरिच्युअल हेल्थ असणे इग्नोर करल्यार असणे नेगेटिव्ह लायक चिंता करचे, कोणाचे जलस करचे, एकले जावन रावचे, मागीर जावं लोभांत उरचे, मागीर असणे कोप येचे, कंटाळचे, हे सगळे स्वाभाविक बिहेवियर दिसून येता.
आणि असणे हे सगळे अकस्मात काउंटरॅक्ट करका जो ताका तेच्याच्यान भायर पडका म्हळ्यार असणे हे सॅटल इन्फेक्शन्स असणे सगळे तेच्याच्यान भायर पडका म्हळ्यार आमगे वेदीक स्क्रिप्चर्स सांगता जो शास्त्रान कसलं बरयला इमिडिएटली आमी चॅन्टिंग स्टार्ट करता मेडिटेट करता आणि तातूंत खरेंनूच इतलें पावर आसा की आमी हे सगळे दुष्ट बुद्धीच्यान सगळे भायर पडयता. चेंटिंग बिट्स मारले की तर आम्ही आता थोडंसं टेक्निकल जातले एक कशी एकदा दिव्या सर आमगेले प्राथमिक स्टेजाक चेंटिंग कसले आता प्रॅक्टिशनर आसा न्ही जो साधक हा तो एक्सपिरियन्स करता एक कॉन्शियसनेस क्लियर जावचे मन शुद्धीकरण जावचे मनाक शांती एक्सपिरियन्स करता आणि हे नाकाशले जे स्वभाव आसा ते हळूहळू आमकां रिलीफ मेळटा. तुम्ही पळयला कितले लोक तेंगेले नॉनव्हेज इटींग बंद जाता स्मोकिंग बंद जाता इंटॉक्सिकेशन बंद जाता चॅन्टिंग कन स्टार्ट कन आणि जशी आमगेले रियलायझेशन डीप जाता रावता तशी तेका कसले मूळ आमगेले स्पिरिच्युअल अस्तित्व जे आसा ते तेका एक्सपिरियन्स करचे स्टार्ट करता तो. तर चैतन्य चरितामृता भितर बरयलें आसा की द रिझल्ट ऑफ चॅन्टिंग इज दॅट वन अवेकन्स हिज लव फॉर कृष्णा अँड टेस्ट द ट्रान्सेंडल ब्लिस अल्टिमेटली वन अटेन्स द असोसिएशन ऑफ कृष्णा अँड एंगेजेस इन हिज डिवोशनल सर्व्हिस इफ इमर्सिंग हिमसेल्फ इन द ग्रेट ओशन ऑफ लव. तर तशीच म्हणून तशी आम्ही चॅन्टिंग कन हरे कृष्ण चॅन्टिंग कन जे आम्ही भोगपा जाव कितले अनगिनत आमगेले फायदा आमकां भोगचेक मेळटा आणि मागीर फायनली हे सगळे अल्टिमेट बेनिफिट कसले भगवंताले प्रेम ते हे आमी नेक्स्ट स्लायडाक ते कशी तेगेले कसले बेनिफिट आसा आमी नेक्स्ट स्लायडाक पळोवया. पयली असणे आमगेले फर्स्ट ऑफ द वन ऑफ द बेनिफिट कसले पीस ऑफ मायंड. कसे पहिली असणे मेडिटेशनाचे फोकस कसले होता माइंडाचेर कंट्रोल करचे मागीर असणे आमी कसतरी माइंडार आमी थिंक करता उरतात आनी इमिडिएटली आमी ते कसतरी जावकावर दिसता तेन्नाच बट भगवंत भगवद्गीतान सांगतात की एक योगी जालेले जो मेडिटेटर जालेले मनुष्य असणे मनाक कशी कंट्रोल करचे ते शिक्का हगूर प्रॅक्टिसान करायचं. हे मंत्र म्हणजे असणे एक संस्कृत वर्ड संस्कृत मन म्हळ्यार माइंड त्र मीन्स टू डेलिव्हर जो लिबरेट आम्ही हे मन असणे हे भौतिक चिंगळाचे भायर पडोवचे कसणे हे जो साऊंड व्हायब्रेशन जो शब्दाचे आम्ही ऐकतात नाही नामस्मरण हे आमकां आमगे मनाक असणे हे भौतिक स्तराचे नसणे आध्यात्मिक स्तरावर एक लिबरेट करता जो पावून दिता. हरे कृष्ण महामंत्रांत असणे दवाण आपणाला सगळे एनर्जी तातूंत घालून दवरला अशी चैतन्य महाप्रभून वरी सांगला. आणि हेजे निमते असणे सगळे मेंटल डिस्टर्बन्सेस दीज आर सम ऑफ द बाय प्रोडक्ट्स मेंटल डिस्टर्बन्सेस सगळे खरे ॲक्च्युली संबंध जोडता आमगे दवा बरोबर बट तशीच करता क्लीन जाता आमकां संबंध जोडता. आणि सेकंड हे कसं बेनिफिट म्हळ्यार न्ही आमगे भगवंताचे आत्मज्ञान. सो आमगे वेदांत सांगता की आमगे हे कॉन्शियसनेस आमी हे प्रज्ञा आसात न्ही प्रज्ञा आसा न्ही ते आमगेले आत्माचे एक लक्षण कोण तरी एक जिवंत असल्यार ते मनुष्य कॉन्शियस आसा म्हणटात आमी ना एक पण ते मनुष्य गेले तशी ते कॉन्शियसनेसूच तागे बरोबर वता. सो वन ऑफ द सिमटम्स कशी कोविडा तेमर ताप येवचे एक सिमटम्स बी तशीच न्ही मनुष्य आसा एक आत्मा आसा एक शरिरान म्हळ्यार वन ऑफ द लक्षण कसले ताची कॉन्शियसनेस. सो केन्ना हे कॉन्शियसनेस न्ही आमगेले आमी आध्यात्मिक जगतांत आसतानाच न्ही हे कॉन्शियसनेस शुद्ध जावन उरता जाल्यार कशी आमी हे भौतीक जगता बरोबर संपर्कांत येतात तशीच हे आमी हे मायांत न्ही सिरकून आमी अहंकारांत येतात की आवच हे म्हाका हे अचीव करता म्हाका ते अचीव करता म्हाका हे मागेल हे प्रॉपर्टी मागेल हे सगळे हे मागेले म्हाका जावका म्हण दिसता. आणि ही तसले मनुष्य न्ही डेथाक तागेले भय डेथा खातीर भय सॉरी जन्म मृत्यूचे भय उरता आणि ओल्ड एज येता म्हण भिता आणि डिसीज आसा म्हण भिता. सो हागूर चॅन्टिंग कर्ण न्ही आमी अर्थकांक घेतात की हागूर ते एक तरह की कोण कसे औषध घेवन मनुष्य न्ही हागूर डिसीजीच्यान भायर येता ते कोणाकूय गोडचे ना एकदम गोडचे ना तशी न्ही रियलायज हागूर चॅन्टिंग कर्ण आमी रियलायज जातात की आमी हे शरीर न्ही आमी हे
आम्ही दबाले दास आणि आम्ही प्युअर आणि स्पिरिट सोल आम्ही ॲक्च्युली हे मॅटर बॉडी नाही आम्ही हे बॉडीचे विभिन्न जालेले एक अस्तित्व आसा आमकां म्हण सांगतात. शिला प्रभुपाद सांगतात की आम्ही फुल्ली कृष्णा कॉन्शियस जाले तशी न्ही. आम्ही हे मनुष्य हे प्राणी हे मांजर हे सुणे हे किडी हे सगळे आम्ही पळयनात. आम्ही हे सगळ्यांतून आम्ही हे किडी आणि हांव वचने की कृष्णाले पार्ट अँड पार्सल कृष्णाले आम्ही सगळे कृष्णाले हे अंश म्हण आमकां गोंज जाता म्हण शिला प्रभुपाद सांगतात. मागीर हे अनेक बेनिफीट कृष्णा कॉन्शियसाची बेनिफीट ऑफ चॅन्टिंग कसले म्हळ्यार आमकां खरे निजा जालेले असणे खुशीचे अनुभव जाता. ॲक्च्युली एक स्पिरिच्युअल वर्ड आसा तशें आनंदाचे अपोजीट वर्ड ना. आनंद म्हळ्यार चड जाता वता हरतू केन्ना कमी जाना जाल्यार हांगा असणे भौतीक स्तरार ते कसले आमी प्लेजर असणे कसले आमी एक आनंद घेतला म्हण ताजे अकस्मात ताजेच्यान रिवर्सच चड उरता ताका ताजे कितें चड सफरींग आनंद एक नमुने कोटींग उरता सफरिंगाचे. सो ते टेम्पररी एक तरी टेम्पररी उरता आणि व्हेरी लिमिटेड. सो चॅन्टिंग ऑफ हरे कृष्णा कसं करता आमकां हगूर आमकां एक सॅटिस्फॅक्शन प्रोवायड करता एक संतुष्टी प्रोवायड करता आणि ताजे निमती न्ही आमी दावाले डायरेक्ट कॉन्टॅक्टान उरना तेगेले हे आमी भौतीक स्तरान एन्जॉय करचे सोडून न्ही आध्यात्मीक स्तरार आमी आनंदाचे एन्जॉयमेंट करता. तशी आमकां कर्मासून बी मुक्ती मेळटा. तर आम्ही ऐकलं असेल लॉ कर्माचे हे कसे नियम कसले तर आम्ही कसले बी कार्य कर्म करतले कार्य करतले भौतिक संसारात तेजे आमगेले इक्वल तांकां तशी आमकां रिएक्शन मेळटा. आणि हे रिएक्शन येता रावता ते रिएक्शन आमी आनी कर्म करता आणि रिएक्शन येता ते चड जाता रावता. आणि हे कर्माचे सायकल न्ही चक्रसून आमकां भायर वचचे असल्यार आमकां मुक्ती जावका असल्यार तर आमकां कृष्णाले नामाचे सिन्सियरली स्मरण करचे जावका सिन्सियर उच्चार करचे जावका. तशी बीज राबता ते फ्राय केल्यार थंयसून आमी वृक्ष काडचे जायना ते वेस्ट जातात थंयसून वृक्ष येना. तशीच आमगेले कार्मिक रिएक्शन राबता न्ही ते फ्राय जाता भगवंताचें नाम घेवन फ्राय जाता आणि परत ते तेगेले थंयसून आमकां रिएक्शन येना जाता. आनी एक बेनिफीट म्हणल्यार पुनर्जन्मसून आमकां मुक्ती मेळटा. तर आमकां शास्त्रास आणि आमकां आतां आमी इतले याद केले की आमी आत्मा आसा आणि आत्मा एक अनंत आसा सनातन आसा आणि आमगे पूर्व कर्माचे अनुसार आमकां आणि आमगेले जे भौतिक संसाराची इच्छा आसा तेनुसार आमकां नवीन शरीर मेळटा. 8.84 लाख स्पिसीस थंय आमकां डिफरंट बॉडीज आमकां मेळटा आणि आमी ते इच्छा प्रमाणे आणि आमगे कर्म प्रमाणे आमी नवीन बॉडी घेत रावता. सो दिस इज पुनर्जन्म आमी करता रावता. ते हे संसारासून मुक्ती करचे असल्यार हे एंडलेस कितले जन्मासून आमकां गुरुतून आमी कितले जन्मासून आमी हे सायकलाक चक्राक फसले आसा. तर हे हेच्यासून आमकां मुक्ती जावक असल्यार तर इट इज ओन्ली पॉसिबल आमी कशें आमगेले चित्त थंयसून आमकां आमगेले इच्छासून फ्री केल्यार भौतीक संसाराची इच्छासून फ्री केल्यार आमकां मुक्ती मेळटा. आणि हे फ्री करचे सगळे सरळ उपाय म्हणल्यार कसले भगवंताले नामस्मरण करचे आणि तशी केल्यार आमगेले जे मूळ स्वरूप आसा आणि भगवंत ते भगवान साक्षात्कार जाता आणि आमी हे पुराचे चक्रासून आमी भायर मुक्त करून भायर येता. आणि अल्टिमेट बेनिफीट कसले भगवंताले प्रेम कृष्ण प्रेम हे आमगेले फायनल गुण परम उत्तम हे आसा ते गती आसा आणि एकदम परम फळ आसा ते आमगेले चॅन्टिंगाचे म्हणल्यार कसले भगवंताले अनुभव करचे साक्षात्कार करचे आणि भगवंताची प्रेम करचे कृष्ण प्रेम. हे भौतिक संसाराक येवचे पहिले आमगेले भगवंता भशी एक युनिक प्रत्येकाला एक युनिक एक रिलेशनशीप असले भगवंता भशी. भगवंत अनलिमिटेड आसा आणि तेगेले अनलिमिटेड रिलेशनशीप दवरता तो सगळ्या लोकांशी. तशीच आमी हे क्लीन करून परत आमी भौतिक संसारासून सोडून आमी आध्यात्मिक संसारात गेले आमी परत ते स्थापना करची आता भगवंताची आमगेले जे लॉस्ट रिलेशनशिप स्थापना करची आता. हे नेक्टर ऑफ डिवोशन रूपा गोस्वामी बरेल आसा रूपा गोस्वामीन. एट दॅट टाइम वन्स हार्ट बिकम्स इल्युमिनेटेड हे लास्ट मेळ्ळें मागीर हे लास्ट फळ मेळ्ळें मागीर अवर हार्ट बिकम्स इल्युमिनेटेड लायक द सन. The sun is far above the planetary systems and there is no possibility of it being covered by any kind of cloud. Cloud actually सनाक अजून कव्हर करना ते आमगेले दृष्टी कव्हर करता तसे ते आध्यात्मिक जीवनात गेले मागीर ते भौतिक मळ कव्हर करचे जायना. Similarly, when a devotee is purified like the sun from his heart, there is a diffusion of aesthetic love more glorious than the sunshine.
हरी बोल. तर तशी आम्ही त्याकेले टेक्निकल आम्ही अंडरस्टँडिंग घेतलंय कशी कन, आणि आता आम्ही चॅन्टिंग कशी करची ते टेक्निकल आम्ही आता डिस्कस करूया. सो मेडिटेशन हांगा प्रभुपाद म्हणतात, द मेडिटेशन बिझनेस इज फ्लोरिशिंग दिस डेज. मॉडर्न डे बिझनेस म्हणल्यार समजायचे दिस इज समथिंग, दॅट इज समथिंग फ्रॉड वेन दर इज बिझनेस. मॉडर्न डे मसिहास, gurus, incarnations with all varieties of mantras and are a dime dozen as eager customers flock to the feet of the self-styled saviors. One so-called guru instructs his disciple in a supercharged technique for becoming a financial success. तुम्ही फायनान्शियली सक्सेस जाऊ पण हे गुरु त्यांना हे देतात, कसले म्हटले मंत्र दिता आणि त्यांना आदेश दिता. अनदर टेल्स हिज फॉलोअर्स की मेडिटेशन केलं त्यांचे इंटेलिजन्स शार्प जाता, अशी दुसरं कोणतरी टाईपचे गुरु म्हणतात. आणि देन दुसरं आणि कॅटेगरी म्हणतात की तुम्ही मेडिटेशन केल्यावर तुमगेले बॉडी इतलं स्ट्रॉंग जातात दॅट यू कॅन एन्जॉय ऑन सेन्शुअल प्लेजर्स. आणि मागेल ऑफिसाक एक टाइम असे आलेले एक मेडिटेशन ग्रुप, आणि आय वॉज शॉक टू हिअर. ते लोक म्हणत असले की आमगेले मेडिटेशन कोर्स केल्यार तुमकां नॉनव्हेज आणि दारू कसले सोडची गरज ना, कारण हे आमगेले बॉडीक ते त्रास दिता दारू आणि नॉनव्हेजान, हे मेडिटेशन म्हणून ते परत ते ताका स्टिच करचे जाता. म्हणल्यार तुम्ही स्वतः हांगा स्क्रॅच करता आसा, स्टिच करता आसा, स्क्रॅच करता स्टिच करचे आसा. अँड दिस इज हाऊ दे सेल अँड पीपल ॲक्च्युअली फॉल फॉर इट. So still another guru claims that sex is the ultimate goal of life and unlimited sex will free oneself from material desires. Kasle logic, I don't know. Some chick spiritual seekers pay a lot of money for secret mantras that they believe will allow them to perform mystic feats. So हांगसून कशें कळटा, this is when आम्ही अशें ऐकल्यार this is a fraud alert for us. We have to understand this is all fraud. पण आमकां वेदास कसले म्हणटा that we have to if a person is serious then we have to do it from a spiritual, we have to आमगेले आध्यात्मिक जीवन आसा एका स्पिरिच्युअल गुरु कडून ऐकायचे हो का. इट इज नॉट एनी अदर गुरु, अ बोनाफाईड स्पिरिच्युअल गुरु. आणि तेंगेले कॉन्टॅक्ट तेंगेले आश्रय वचून त्यांना सरेंडर जाऊन वी हॅव टू टेक लेसन्स फ्रॉम हिम and we should learn from him this science we should learn, not just blindly, and not any guru, only bona fide guru. आता bona fide guru म्हणलं कसले तर प्रभुपाद त्याला डेफिनेशन देता. bona fide guru मतलब म्हणल्यार ही शुड बी फ्रॉम द डिसायप्लिक चेन, गुरु परंपरा जावं का प्रॉपर गुरु परंपराची. आम्ही लास्ट सेशनात म्हणलेले इट शुड बी फ्रॉम 4 संप्रदायस, तशी ते 4 नोन संप्रदाय वैदिक मंत्रास वेदाक शास्त्रात मेन्शन केलं आसा. देन ही शुड डिस्ट्रीब्यूट नॉलेज जे आसा, ही शुड बी डिस्ट्रीब्युटिंग इट विदाउट ऑल्टरिंग. ताका कसले चेंज करचे ना, जशी आयले तशी मुखार करतले. आमकां प्रभुपादान दिले आसा रायट, भगवद्गीता एज इट इज जशी आसा तशी. हांव मागेले कसले थंय ऍड केलें ना, हांगसून बिझनेस प्रॉफिट कशी येता, हांगसून कशी आमी भगवंत जाता, नो अल्टरेशन, जशी येता तशी. ही शुड नॉट बी इम्पर्सनलिस्ट. ही शुड अंडरस्टँड की कृष्णा म्हणल्यार एक स्वरूप बी आसा, ताका निराकार रूप बी आसा आणि स्वरूप आकार बी आसा. अँड ही शुड नेवर क्लेम हिमसेल्फ टू बी गॉड, बट ही शुड अंडरस्टँड की तो सेवक आसा, भगवंताले सेवक आसा, दास आसा, तो स्वतः भगवंत ना, हे बी ताका ज्ञात जावका. आणि तो आचार्य जावका. आचार्य म्हणल्यार हांव कसले कार्य करता, हांव कसले उलयता तशीच हांव कार्य करता. देर इज नो डिफरन्स. हांव कसली उलयता आनी हांव कसले काम करता, नो डिफरन्स. म्हणल्यार हांव सांगता तुम्ही शुगर खावचे ना, बट हांव भायर वचून चॉकलेट खाता, नो, देन दॅट इज नॉट आचार्य. म्हणल्यार हांव जे सांगता आसलो तुमकां की चॉकलेट शुगर खावचे ना, तर हांव बी सगळे शुगर प्रोडक्ट्स कट डाऊन करतलो. ही शुड बी फ्री फ्रॉम ऑल सिनफुल बिहेवियर, कसले मटेरियल डिझायर्स, फ्रॉम ऑल मटेरियल डिझायर्स, कसले बी ताका भौतिक संसारचे ताका लोभ ना, आशा ना. तशीच तो ही शुड बी मुक्त जावका, सगळे पाप तेगेले पापी स्वभावासून मुक्त जावका. आणि तेगेले काही गुण आसा, स्वभाव आसा, ते प्रशंसनीय जावका. इट शुड बी एक्झम्पलरी. आणि ही शुड बी क्वालिफाईड टू डेलिव्हर. तो स्वतः बांधला असल्यास दुसरे लोक कशी मुक्त करतलो तो. सो ही शुड बी क्वालिफाईड की तेगेले शिक्षा तो मुक्त करचे, तो क्वालिफाईड जावका. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट, ही शुड बी ऑलवेज एव्हरी मोमेंट, एव्हरी सिंगल मोमेंट ही शुड बी एब्झॉर्ब्ड इन कृष्णा. सो दीज आर द क्वालिटीज ऑफ बोनाफाईड गुरु. तर हे असे गुरुकडून आम्ही हरिकृष्ण महामंत्र ऐकल्यार, त्यांच्यापासून आम्ही दीक्षा घेतल्यार, तर आमकां दिस इज लायक वन ऑफ द मोस्ट इम्पॉर्टंट एक्सपेक्ट ऑफ चॅन्टिंग हरिकृष्ण महामंत्र. आणि खंयचे गुरुसून घेवचे ना, ते स्पिरिच्युअल मंत्र रावना, इट इज जस्ट सम वर्ड्स, दॅट्स ऑल. तशीच आम्ही थोडेसे पळय की चॅन्ट कशी करचे कारण. तर टेक्निकली
ताजी हार्ड अँड फास्ट रूल ना तेका की कशी चॅन करची. दिस इज द मोस्ट वंडरफुल थिंग अबाउट हरे कृष्णा महामंत्र. दिस इज चैतन्य महाप्रभू मसे आमगेल्यार. सो खंय बी चॅन करची आता. तुम्ही काराक तुम्ही ड्रायव्ह करता असल्यार तुम्ही रिस्की आसा, एक्सिडेंट जातले, अवॉइड इट. बट तात्काळ खंय बी करची आता, घरात बसून ऑफिसात करची आता, बसा वच्चे करची आता, खंय बी करची आता. खंयच्या टायमाक बी चॅन्टिंग करची आता. हार्ड अँड फिक्स रूल ना. हे कलियुगाक हे सगळे रेस्ट्रिक्शन दवरचे खूप डिफिकल्ट आसा. कोणाक करची जायना जातले. पण शास्त्र म्हणटा की बेस्ट टाइम इज ब्रह्ममुहूर्ताक टायमाक केल्यार ते शांत राबता. ते टायमाक केल्यार तुमचे अटेन्शन स्टॉप राबता. सो दॅट जनरली इट इज बेस्ट वेन वी डू इट बिफोर सनराईज. सो देर आर टू टाइप्स ऑफ चॅन्टिंग. एक असं आमगेले पर्सनल मेडिटेशन जपमाळार करचे पर्सनल मेडिटेशन, आणि दुसरं असा ते बिजा करता जपा. दुसरं असं की आम्ही सगळी लोकांबरोबर क्लॅप करता, म्युझिकल इन्स्ट्रुमेंट्स घेऊन करतात, ताका आम्ही कीर्तन म्हणतात. की हे दोन्ही चॅन्टिंगचे टेक्निक असा. इट इज ऑल बेनिफिशियल अँड बोथ रेकमेंडेड. तर आम्ही आता फर्स्ट टाइप ऑफ चॅन्टिंग बद्दल बोलूया आता. दिस इज व्हॉट वी हॅव टू डू अँड वी विल स्टार्ट डुईंग इट. तर आम्ही एक असे जपमाळा, वी हॅव टू फर्स्ट हॅव अ चॅन्टिंग बीट. आणि चॅन्टिंग बीट असल्यार कसले वी हॅव टू, दिस इज कॉल्ड कृष्णमाळा म्हणटा हांकां. तर कृष्णमाळा म्हणटा. आणि हांगसून फर्स्ट राउंडसून चॅन्ट करते. हांगा म्हणजे मिडल फिंगरावर दवरचे, इंडेक्स फिंगर टच करचे ना. इंडेक्स फिंगर म्हणून आम्ही बॅगासून आम्ही बाहेर दवरताची. इट इज केप्ट आउट. तर आम्ही टच करचे ना, बिकॉज दॅट इज कन्सिडर्ड इनऑस्पिशियस. आणि मागीर आफ्टर एवरी मंत्र एक बीड अशी हे करते. हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. एक मुखार केले. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. आणि एक मुखार केले. तशी एक मुखार करचे. आणि मागीर हांगा परत रीच जाल्यार हे क्रॉस ओव्हर करचे ना. वी शुड नॉट गो ओव्हर द कृष्णा बीट. हांगसून उलटा करचे आणि हांगसून परत कंटिन्यू करचे. तशी सेकंड राउंड आम्ही स्टार्ट करचे. आणि हे इनडोर आउटडोर खंय बी वॉकिंग करचे टाइम, हायकिंग करचे टाइम, ट्रॅकिंग करचे टाइम, फ्लायटार असल्यार, बसार असल्यार, मर्सिडीज राबू, मारुती जाऊ, कसले बी जाऊ, खंय बी तुमकां सॉफ्टली लावडली कशी जाव तशी चॅन्टिंग करची आता. थंय कसले रेस्ट्रिक्शन ना, कसले स्पेसिफिक इन्स्ट्रक्शन ना. आणि द ओनली थिंग वी शुड बी केअरफुल अबाउट इज क्लिअरली प्रोनाउन्स जावका. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. क्लिअर प्रोनाउन्सिएशन जावका. आणि इतलं लावड जावका की ऍटलीस्ट यू शुड बी एबल टू हियर. आणि यू शुड मेडिटेट ऑन दॅट हिअरिंग. यू शुड हिअर दॅट चॅन्टिंग. तितलं जावका. सो दिस इज हाऊ सिम्पल इट इज. अँड दिस इज वाय इतले सिम्पल कारण आम्ही सगळे लोक ते चॅन्टिंगाचे आम्ही ओव्हरलुक करतात. आम्ही ओव्हरलुक करता. इतले सिम्पल असं तेगेले फायदा अशी करते. बट दॅट इज हाऊ इट इज. इतले सिम्पल असून इतले इफेक्टिव्ह असा. दॅट इज वाय इट इज कॉल्ड पॉवरफुल. सो मंत्र म्हणा मन हंगा तंगा वत्ता ते घेऊन दर्श वापस हाण कंट्रोलान हाण. ओके. सो माइंड असनी हंगा तंगा वत्ता राबता. एका कडेन राबना ते. चॅन्ट करताना आम्ही अनुभव करला उरका आमगे मन हांगा गेले थंय गेले. सो कसं तर तेन्ना आमगे चॅन्टिंग सोडून सगळे कडेन वता ते. सो कस करता हगूर केन्ना आमकां रियलायज जाता पळय तेन्ना ताका हगूर वापस हाड. ताका आनी ताका मनाक असले मंत्राचे वायब्रेशनार कॉन्सन्ट्रेट करता, फोकस करचे, चे रूढी करून घेवका ताजेचे अभ्यास करता आमी बेसिकली. सो आमी एक नॉर्मल टेस्ट करून पळोवका आमी एक्चुअली जालें तेन्ना की आमी खंयचे तरी विंगड महामंत्र सोड दवाल नांव सोडनस न्ही खंयची कसं तरी एक नॉर्मल वर्ड जे कोको कोला म्हणटात. कोको कोला म्हणजे 5 minutes आय मेडिटेट. प्रॅक्टिकली इट्स अनबेरेबल. एक तर एक मेटेरियलिस्टिक वर्ड घेतला आम्ही अँड इट हॅज नो रिलेशन विथ विथ अ सोल मीन्स अ सोल. सो ताजे निमते आमकां कसले प्रेशर अशे अनुभव जाना. जाल्यार आमी कृष्णाल नांव घेतल्यार इतलें तें दिव्य आसा न्ही की आमकां हगूर आमी एक्चुअली ताजेर कॉन्सन्ट्रेट करल्यार न्ही, फोकस करल्यार न्ही आमकां आनी दबाल नांव घेवका म्हणजे एक इच्छे स्ट्रॉंग जावन येता. एक सिंपल टेस्ट आसा. ट्राय करचे. कोकोकोला आफ्टर सम टायम आमकां कंटाळ येतले, बेजार येतले, कसले करता सावकन. आणि तुमकां कोकोलासून फ्री प्रोडक्ट बी मिळना जातले इतले करून बी. बट कृष्णासून प्रेम आमकां पक्का 100% आमकां प्रेम मेळटले. दिस इज गॅरंटीड. तर हे चॅन्टिंग पण आमकां चॅन्टिंग एनहान्स करचें जाता. आनी ताका आमकां रेस्ट्रिक्शन ना, कसले ना. बट आमकां इमिजिएट बेनिफीट जावका, बगी बेनिफीट जावका आसल्यार आमकां एक स्पेसिफीक आमगेले ऑथॉरिटी, शास्त्र म्हणल्यार आमगेले गुरू म्हणल्यार दे हॅव गिवन अस सम
टिप्स दिलं आसा आमकां आनी ते टिप्स आमकां ते टिप्स प्रॅक्टीस केल्यार आमगेलें चॅन्टिंग आनी बरें जाता आनी आमकां बगी हे जन्माक आमकां कृष्णाले प्रेम आनी आमचे सगळे बेनिफिट्स आमी डिस्कस केले आमकां मेळटा. तर खंयचे आसा ते फर्स्ट इज 4 रेग्युलेटरी प्रिंसिपल्स. मीठ खावचें ना, मीठ म्हणल्यार फिश एग कसले खावचे ना, इनटॉक्सिकेशन ना, मागीर ताका गॅम्बलिंग करचें ना, इलिसिट सेक्स करचें ना. बट इलिसिट सेक्स म्हणल्यार मॅरेजा भायर करचें ना. मॅरेजाक बी इट इज पुत्र पुत्री प्राप्तीक आमी करचे असल्यार विच इज फायन. दॅट इज एक्चुअली कृष्ण म्हणटा इट इज फॉर मी. आय मीन आय एम दॅट सेक्स इफ यू आर डुईंग इट फॉर ऑप्टेनिंग ए चाइल्ड फॉर एज ए डिवोटी प्रोक्रिएशन. आणि सेकंड पॉइंट असा की आम्ही वेदिक शास्त्र आम्ही खूप वाचपा जाव. म्हणल्यार भगवद्गीता भागवतम दीज आर द इम्पॉर्टंट प्राईम थिंग्स वी शुड रीड इट. कसले जेव्हा आम्ही रीड करचे जावका. देन नेक्स्ट इज प्रसादम खावका. वेजिटेरियन फूड आम्ही भगवंताक जे ऑफर करता विदाउट ओनियन गार्लिक एंड ऑल ते भगवंत ऑफर केले मागीर प्रेमान ऑफर केले मागीर आमकां जे परत मेळटा तेका प्रसाद म्हणटात. ते आम्ही कसले बी खावचे जेव्हा आमकां कार्मिक रिएक्शन मेळटा ते कडसून. इवन इफ यू टेक समवन लायफ नॉट इवन अशी नॉनव्हेज अशी ना, वेजाक बी आमी प्लांट्साक मारल्यार तशे प्लांट्साक मारले आनी ते आमी खाल्ल्यार तेगेली बी आमकां कार्मिक रिएक्शन येता. म्हणून भगवान कसले म्हणटा भगवद्गीताक की तुम्ही ते वेजिटेरियन फूड म्हाका ऑफर कर, पत्रम पुष्पम फलम तो म्हाका ऑफर करा आणि ऑफर केले मागीर हांव थंयसून रिएक्शन काढता तुमकां ते प्रसाद करून परत दिता. आनी ते प्रसाद खाल्ल्यार कसले जाता आमगेलें मन शुद्धीकरण जाता. आणि निष्काम कर्म म्हणल्यार आम्ही कसले कर्म करतात ते कर्मचे आमकां फळ आमकां आशा दवरचे ना आमकां जावपाक. आमी ते भगवंताक समर्पण करचे आणि आम्ही स्वतःचे खुशीसाठी आणि इंद्रिय तृप्तीसाठी कर्म केले कसले जाता आम्ही हे भौतिक संसारा भितर गुंतले जाता आणि ते चक्रात फसता. पण आम्ही हे भगवंताक केल्यार तर कसले जाता आम्ही हे जन्म ऋतू सायकल असून आमकां वयर उच्चे येता. आमकां ते रिएक्शन येना जाता. आणि सगळें इम्पॉर्टंट आसा की डिवोटी असोसिएशन म्हणल्यार भक्ताले संघ साधू संघ खूप इम्पॉर्टंट आसा. आणि अशी लाईक माइंडेड किंवा म्हणा राईट माइंडेड लोकांपेक्षा आम्ही संघ केल्यार प्रभुपादा म्हणटा की आय मीन अशी केल्ल्यानी आमकां प्रोत्साहन मेळटा. आमगेलें शुद्धीकरण आनी फास्ट जाता. जशी आता क्रिकेट म्हणल्यार की पॉलिटिक्स डिस्कस करचे आमकां ग्रुप मेळटा सगळे पॉलिटिक्स डिस्कस करता पॉलिटिक्स किंवा ग्रुप आसा जे क्रिकेट डिस्कस करत आसा आमगेलें म्हणजे क्रिकेट आनी पॉलिटिक्सावर आमगेलें नॉलेज स्ट्रॉंग जाता. तशी आमी भक्ता लोकांनी संगत केल्यार आमगेलें भक्ती वाला ज्ञान बी जास्त रूढ जाता. तर म्हणून प्रभुपादान आमकां एक इंटरनॅशनल सोसायटी फॉर कृष्णा कॉन्शियसनेस म्हणल्यार इस्कॉन त्यांनी स्थापना केली आसा. म्हणून आमगेले कोणी अशी सिरियस असल्यार भक्त कोण ताका भगवंताक प्रेमासाठी तो सिरियस असलो ही कॅन ऍक्च्युअली टेक बेनिफिट फ्रॉम दिस असोसिएशन. ते भक्त लोकांक वचून थंय टेम्पलाक वचून प्रसाद खावचे, थंय लेक्चर आयकचे, थंय नवीन डिवोटीज कॉन्टॅक्ट दवरचे, तेंगेले लेन देन करचे. सो दिस इज हाऊ आमी आमगेले कॉन्शियसनेस आणि शुद्ध करचे आमकां जाता. सो दिस विल गिव्ह यू बेटर अँड फास्ट रिझल्ट मेळटा. सिरियस चॅन्टर्स म्हळ्यार कोण हे हागूर चॅन्टिंग करून 16 राउंड्स करतात आणि तांकां आनी मुखार वचपाक स्पिरिच्युअल अंतन तसले लोक असनी एक बोनाफाईड स्पिरिच्युअल मास्टर म्हळ्यार एक खरे निजवाद पारंपरीक जावन आयलेले गुरू कडेन वचून असनी इनिशिएशन घेतात. आणि आमकां जाल्यार प्रभुजीन सांगल्यावर असनी कोण बोनाफाईड स्पिरिच्युअल मास्टर म्हणून तांगेले कॅरेक्टरिस्टिक्स आमी ऑलरेडी डिस्कस केला. इनिशिएशन असणे हे आमगेल वेदास जो इनिशिएशन म्हळ्यार दीक्षे कोणी आमी आमगेले हे आमगेले शास्त्रांत असनी रेकमेंडेड प्रोसेस तातूंत कसं जाता आमगेले हे चॅन्टिंगाक असनी एक विंगड कॉन्शियसनेसा बरोबर जोडता एक शुद्ध भक्ता बरोबर जोडून असणे ते आनीक कृष्णाले वचचे आनीक हेल्प करता आमकां. सो शिला प्रभुपादान सांगलें कोणाक इनिशिएशन घेवचे आसपय तांकां हे 4 रेग्युलेटिव्ह प्रिंसिपल आणि 16 राउंड्स एवरी डे करचे अनिवार्य म्हणून शिला प्रभुपाद सांगता. म्हळ्यार मात्र तेन्ना मात्र तुमी इनिशिएशन घेयात जावं दीक्षे घेयात म्हणून सांगता. सो दिस इज आमी फर्स्ट स्लायडाक आमी खूप डिस्कस केले 4-5 दिस इज 6th पॉयंट अँड दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. हे सगळे करून आमी दीक्षा केले आणि आमगेले चॅन्टिंग बरें जाता आणि आमकां तितले बुस्टर अशी लागता. एक गुरु म्हणटा असले की आमगेले पेट्रोल गाडी भितर पेट्रोल लागता ते इग्नायटर लागता रायट इग्निशन जाता. तर पेट्रोल घालल्यार गाडी मुखार वचना ते इग्निशन बी जावका. इग्निशन जाले मागीर ते मागीर कंबस्टिव्ह इंजिन आणि सगळे जावन ते मागीर गाडी मुखार वता.
तर ते इग्निशन दीक्षा इज लाईक इग्निशन चार्ज दॅट पॉईंट आणि ते इग्नाइट करून आमगेले गाडी आमगेले स्पिरिच्युअल जर्नीची गाडी आणि एकदम स्पिडान मुखार घेऊन वता आता धक्का मार गाडी जाता आमगेले ते Srila Prabhupada that in essence summary that in essence is what Krishna consciousness is all about. Always remembering Krishna and never forgetting him. And chanting is the simplest way of maintaining that constant state of God consciousness. For the mystic potency can contained in the mantra vibration will always keep you in the touch with God and your original spiritual nature. All of the God's innumerable spiritual potencies, including his transcendental pleasure principle, are contained in his holy name. Therefore, the pleasure you will feel as you begin to chant will be far, far greater than any material happiness you have ever experienced. And the more you chant Hare Krishna, the happier you will feel. मगर म्हणलं ते काय सारांश म्हणल्यार अशी आसा की आम्ही इतल्या 3 सेशन जाले आमगेले तर आम्ही 3 सेशन हे पळयले की कशी वेस्टर्नर्स बी आम्ही इतले होड उच्च स्थानार ते लोक जॉर्ज हॅरिसन आणि डिफरंट एक्झाम्पल असले की ते इतले उच्च स्थानार गेले बी मटेरियली भौतिक संसार आहे का स्टील दे अंडरस्टूड की ते कसले ना इतले थंय कसले फायदा ना इतले वयर वचून बी कसले फायदा ना सो देर इज समथिंग मोर बियॉन्ड दिस अँड दे केम बॅक टू कृष्णा कॉन्शियसनेस तर कृष्णा कॉन्शियस कितली इम्पॉर्टंट वी कॅन अंडरस्टँड फ्रॉम सम एक्झाम्पल्स मागीर आम्ही पळयलें की श्रील प्रभुपाद हे हरिनाम तेंगे गुरु आगे आणि ते सगळे पूर्ण जगताले भले जावं म्हणून कितले कष्ट घेतले प्रभुपादान ते अमेरिका गेले आणि कसले कष्ट घेतले आणि चैतन्य महाप्रभून बी कशी हे स्थापना केले हरिनाम संकीर्तनाचे आणि आम्ही हे बी पळय की सगळे शास्त्राक सगळे धर्माक सगळे शास्त्राक बी हरिनाम हरिनामाक कितले भगवंतले नामाक कितले जोर आसा कन आणि आज बी आम्ही पळयले की हे एक कितले पॉवरफुल आसा आम्ही हरिदास ठाकूरचे एक्झाम्पल घेऊन आणि आम्ही हे बी पळय कशी करचे टेक्निक ते सायंटिफिक अंडरस्टँडिंग पळयलें आम्ही नॉट जस्ट की आयज बंद केले कोणी सांगले म्हणे आयसक केलं आम्ही वी अंडरस्टूड की ते कशी डिफरंट रिसर्चर्सचे एक्झाम्पल घेऊन कशी त्यांनी कोट केले आसा हाऊ दे हॅव गिवन कमेंट्स ऑन दीट आणि मागीर कशी कसले बेनिफिट कसले आणि कशी चॅन्टिंग करचे कितले सरळ आसा हे सगळे आम्ही फूल 3 दिवस सेशन पळयलें म्हणल्यार आम्ही हे चॅन्टिंगाक हे कलियुगाक आम्ही चॅन्टिंग सोडचे ना आणि कोणी चॅन्टिंगाक आणि चॅन्टिंग स्टार्ट केला आमगे रिक्वेस्ट आसा की तुम्ही हे समजून घेतले तर आम्ही चॅन्टिंग करचे स्टार्ट करा बिकॉज दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट आणि दर इज म्हणटा ना कलिउपनिषद आणि दुसरे कसले उपाय ना दुसरे कसले उपाय ना फक्त हरिनाम आसा आणि हरिनाम आसा हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे हरे श्रील प्रभुपाद की जय आमकां हे ऑपॉर्च्युनिटी दिलेले भागवत पुराण ग्रुप आणि महेश प्रभू आणि सखीचरण माताजी आणि हांगा कुडले सगळे भक्त लोक कडे मागीर भावपूर्ण ग्रॅटिट्यूड ॲक्च्युली आमकां तुमगे निमती हे प्रभुपादान इतले सगळे बरे व्हड मेसेज आमकां वाचून अर्थ करून घेवचे अर्थ करून तुमकां सांगचे इतले ऑपॉर्च्युनिटी तुम्ही दिले थँक्यू हरे कृष्ण समस्त भक्तवृंद की जय श्रील प्रभुपाद की जय हरे कृष्णा कोटी कोटी धन्यवाद प्रभुजी आणि माताजी मस्त लायक जालें तुमगे सेशन आम पुरा लोकांक गोत असं साधारण की कसं कितलं पॉवरफुल असं हरे कृष्ण महामंत्र बट त्या तुम्ही ते 3 सेशन आणतो आणि स्पेसिफिकली आयची सेशन आणतो ताजे पुरा ते बेनिफिट्स पुरा पळोवन ते एक नमुने प्रिंट शे जाला माइंडान तू की ना आता आम्ही हे कोरका आणि हाजी ताजे आमकां कसं बेनिफिट जाता आणि ते कितलं पॉवरफुल असं आणि डेफिनेटली पुरा लोक हांगा कोण आसा ती तांगेल डेफिनेटली ते मेन ध्येय म्हाका दिसता लिबरेशनाची डेफिनेटली पुरा लोकांक गोत आसा की मेटेरियल कितले असल्यार इट इज द शॉर्ट लिव्ड एन्जॉयमेंट बट स्पिरिच्युअली इफ वी ग्रो ते आमकां ते लॉंग लिव्ड लायक इट्स अ परमनंट काइंड ऑफ हॅपीनेस परमानंद म्हणून तुम्ही सांगला सो त्याची मस्त लायक झाला आयची सेशन आणि 3 सेशन ऍक्च्युअली हांव 3 सेशन तुमगेर आयकला आणि भारी छंद कोण तुम्ही आमकां पुरा ताजी ते मिनींग आणि महामंत्राचे ते इतले इम्पॉर्टन्स आणि ते कोणाक भक्ती ना तांकां भक्ती येवपाची आसता सो तितलं आमकां लायक जाला हे सेशन सो कोणाक कसले क्वेश्चन्स असल्यार प्लीज तुम्ही प्रभुजी आणि माताजीक निमगो येता चॅट बॉक्सान तू टाईप करू येता ना जाल्यार डिरेक्टली क्वेश्चन निमगो येता अनम्यूट करून
म्हाका दिसता कोणाक कसं क्वेश्चन ना मस्त लायक कोण पुरा लोकांन अर्थ कोण घेतला सो हांव जस्ट एक चॅट बॉक्स चेक करता. हरी बोल. Thank you, Mahesh. हरी बोल. सो कोणाक कसं क्वेश्चन ना शे दिसता इथे मला चॅट बॉक्सान तू काही ना सो एव्हरीबडी हॅज said like you have wonderfully explained आणि powerful tips for chanting. So thank you very much to both of you म्हणून सांगला पुरा लोकांना. सो मस्त मस्त धन्यवाद माताजी आणि प्रभूजी तुमका. सो थोडी अनाउन्समेंट असाची आता नेक्स्ट वीका दाखवून वापस आणि एक सेशन असं बुक्स आर बेसिस ह्या विषयारी आणि त्या घेऊन आमगेल वटू येता असाची हिज ग्रेस मुरलीधर चरण प्रभूजी आणि सखी चरण माताजी त्या फ्रायडे दाखवून स्टार्ट जाता असं मागीरी सॅटर्डे ते नवे सूर जाला श्रीमद भागवतम डेमन्स इन वृंदावन लीला सिरीज. सो एव्हरी सॅटर्डे ते असं. सो ह्या सॅटर्डे हर ग्रेस जननी माताजी त्यांनी डेमन्स इन वृंदावन अरिष्टासुर वध ह्या विषयी त्यांनी उलयताले. मागीरी ऑन 12th February on the occasion of Ekadashi 150 की चेडू सांसान चेडू त्यांनी भगवत गीता रिसाइट करता असची. सो तांकां पुरा लोकांना जॉईन प्रोत्साहन दिवका. मागीरी नवे आणि एक सिरीज स्टार्ट जाता असं श्री श्री सिस्टाष्टकम म्हणून फेब्रुवारी दाखवून. सो त्या एव्हरी वीकडेज आर असं मंडे वेडनेसडे आणि फ्रायडे आणि त्याचे रजिस्ट्रेशन ऑलरेडी ओपन असं. सो तुम्ही ग्रुपान तू दिले लिंकान तू हे करून तुम्ही जॉईन जावका त्या ग्रुप आणि रेग्युलरली अटेंड करका म्हणून निमून घेता. सो कोणाक कसं प्रश्न ना जाल्यार आम्ही आयची सेशन हांगा एंड कोरेत. सो हांव उलयतना कसं चुकलेर असल्यार पुरो क्षमा करता म्हाका. वांछा कल्पतरुभ्यश्च कृपा सिंधुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. अनंत कोटी वैष्णव
जय श्रीला प्रभुपाद की जय. हरे कृष्णा.